नमस्कार मंडळी, आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो। मित्रांनो, आज गणपती बाप्पाच्या आगमनाचा पहिला दिवस आणि तुम्हा सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा।
तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूची जी बेल आयकॉन असेल तिला नक्कीच दाबा. आपले नवीन व्हिडिओ बघायला मिळेल. थँक्यू.